विद्यार्थी मित्रांनो, एलिमेंटरी आणि इंटरमिजिएट ड्रॉइंग ग्रेड परीक्षेचा दुसरा पेपर मेमरी ड्रॉइंग स्मरणचित्र, तो पेपर आज आपण इथे सोडवणार आहोत. पेपर आपण दोन भागामध्ये सोडवणार आहोत. पहिल्या भागामध्ये आपण रेखाटन करणार आहोत, म्हणजेच त्याचं ड्रॉइंग करणार आहोत, आणि दुसऱ्या भागामध्ये आपण त्याला कलर काम करणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या स्मरणचित्राचा विषय आहे आईस्क्रीम विक्रेता आणि ते आईस्क्रीम घेणारे मुलं आणि मुली. हा प्रसंग आपल्याला इथे आज ड्रॉइंग करायचा आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजचा व्हिडिओ स्पेशल का होणार आहे, कारण की आपल्याला फक्त 30 आणि 40 मिनिटांमध्येच हे ड्रॉइंग रेखाटन करायचं आहे आणि उरलेल्या वेळेमध्ये आपण एक वेगळ्या टेक्निकचा उपयोग करून एकदम जलद फास्ट रंगकाम कसं करायचे ते आपण दुसऱ्या भागामध्ये पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, या पेपरला अत्यंत कमी वेळ असतो, म्हणजे 2 तासाचा वेळ असतो, आणि मग 2 तासामध्ये तुम्हाला विषय समजून घेऊन त्याचं रेखाटन करून रंगकामही करायचं असतं. त्यामुळे या पेपरचं रेखाटन रंगकाम या सर्व बाबीसाठी वेळेचं नियोजन आपल्याला करणं गरजेचं आहे, आणि ते मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. त्याबरोबर वेळेमध्ये चित्र कसं काढायचं आहे, पूर्ण कसं करायचं, आणि ते पण चांगल्या पद्धतीने, हे देखील प्रॅक्टिकल दाखवणार आहे. त्यामुळे आजचा हा व्हिडिओ स्पेशल होणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण याचा पहिला भाग म्हणजे रेखाटनाचा तर पाहणार आहोतच, पण त्याचा सेकंड पार्ट देखील पहा. त्यामध्ये आपण वॉटर कलर, त्यानंतर ऑइल पेस्टल आणि स्केच पेन याचा उपयोग करणार आहोत, आणि एकदम फास्ट मिक्स मीडिया अशा पद्धतीचं रंगकाम करून एकदम फास्ट रंगकाम करणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला प्रश्नपत्रिकेमध्ये स्मरणचित्राचे 3 विषय दिले जातात, आणि मग 3 विषयापैकी आवडत्या आणि सोप्या जाणाऱ्या एका विषयावर तुम्हाला चित्र रेखाटायचं असतं. आजचा आपला विषय जो आहे तो आपण एक अशी आईस्क्रीम विक्रेत्याची गाडी दाखवणार आहोत. तो आईस्क्रीम विक्रेता, 2 मुली आणि 1 मुलगा, आणि त्याला बॅकग्राऊंड घर, काही झाडी अशा प्रकारचं बॅकग्राऊंड दाखवणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. त्याआधी आपण जर हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे अशा नवनवीन व्हिडिओचा तुम्हाला आनंद घेता येईल, आणि व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर लगेच तुम्हाला त्याचे नोटिफिकेशन्स मिळतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअरही करा. चला सुरुवात करूया. आम्ही रेखाटनासाठी नटराज कंपनीची HB पेन्सिल घेतलेली आहे. आता रेखाटनासाठी HB पेन्सिलच वापरायची आहे, ती कुठल्याही कंपनीची वापरली तरी चालेल. इथे मी या प्रकारची बॉर्डर या पेपरला केलेली आहे. तुम्ही बॉर्डरही करू शकता किंवा नाही केली तरी चालेल. हे बॉर्डरचं जे अंतर आहे ते 1 सेंटीमीटर, 1.5 सेंटीमीटर किंवा 2 सेंटीमीटर आपण सोडू शकता. सुरुवातीचं रेखाटन पुसटचं आणि फिकट करायचं आहे. मानवी आकार जे आहेत ते मोठे काढायचे आहेत. इथे मी आता काही मूळ आकारांचा उपयोग करतोय. पहा, लंब, गोल, आयत आणि रेषा. त्या माणसांच्या जागा इथे मी काय करतोय, आधी फिक्स करतोय. त्यांची डोक्याची रचना, हाताची रचना, पायाची रचना या पद्धतीने. साधारणतः जो मानवी आकार आहे उभा असलेला तो 1 विथ इतका असावा. या पद्धतीने सुरुवातीचे रेखाटन जे आहे ते पुसट काढायचे आहे. म्हणूनच मी इथे तुम्हाला HB पेन्सिल वापरायची सांगितलेली आहे, जी जास्त डार्क चालत नाही. सुरुवातीचे रेखाटन आपण पुसट का काढायचे, तर आपलं एखादं रेखाटन चुकलं तर ते लगेच आपल्याला खोडता येतं, आणि आपला पेपर देखील खराब होत नाही, वेळसुद्धा वाचतो. ह्या काही ट्रिक्स आहेत, ह्या गोष्टी आपण इथे सांभाळायच्या आहेत, पाळायच्या आहेत. ह्या गोष्टी आपल्याला वाटतात सोप्या किंवा साध्या, परंतु ह्या फार महत्त्वाच्या आहेत. त्यामुळे सुरुवातीचं रेखाटन जे आहे ते पुसट करा, आणि अशा पद्धतीचा जागा फिक्स करण्याचा इथे तुम्ही अवलंब करावा. अशा पद्धतीने मानवी आकारांच्या तो जो प्रसंग आहे ते आपण जागा फिक्स केल्यात प्रसंगानुसार. आता आपण एक कच्चं रेखाटन मानवी आकारांचं सुरू करतोय. चेहऱ्यापासून सुरुवात करतोय. विद्यार्थी मित्रांनो, याच्या जागा ज्या फिक्स केल्यात मी, ती जागा फिक्स करण्याचं कारण असं आहे की आपलं रेखाटन जे आहे
ते छोटं मोठं होणार नाही, प्रमाणबद्ध येईल. म्हणजे चेहरा मोठा, पाय छोटे, पोट मोठं अशा पद्धतीचं ते होणार नाही, म्हणजेच प्रमाणबद्ध येईल. म्हणून आपण त्याच्या जागा फिक्स केलेल्या आहेत. विद्यार्थी मित्रांनो, आता इथे मी ज्या जागा फिक्स केल्या होत्या त्याला कच्चं रेखाटनाचं स्वरूप देतोय. आता इथे काही ट्रिक्स मी तुम्हाला सांगत आहे. आपण सुरुवातीला काही जॉमेट्रिकल आकार घेऊन मानवी आकारांचे जे जागा फिक्स केल्या होत्या त्याने तुम्हाला चित्र प्रमाणबद्ध काढण्यासाठी मदत होणार आहे. आता तुम्ही ही माझी पद्धत पाहत आहात. असे अनेक लोक आहेत जे वेगवेगळ्या पद्धतीने सुरुवातीच्या या जागा फिक्स करतात किंवा त्याचं प्लॅनिंग करतात. तुम्हाला जी सोपी पद्धत वाटेल ती आपण येथे वापरावी आणि कच्चं रेखाटन करावं. आता याच्यानंतर याच कच्च्या रेखाटनाला आपण खोडून पक्क रेखाटन करणार आहोत. आता मी तुम्हाला इथे काय सांगत आहे तर तुम्हाला 2 तासाचा वेळ आहे. 2 तासामध्ये चित्र काढून तुम्हाला ते रंगवायचंय. वेळेचं तुम्हाला मॅनेजमेंट कसं करायचंय. आता प्रॅक्टिस तुम्हाला याच्यामध्ये परफेक्ट बनवणार आहे. तुम्ही एक चित्र काढलंय, एक स्मरणचित्र रेखाटलंय आणि तुम्ही परफेक्ट झालाय असं नाही. तुम्हाला खूप चित्र काढावी लागतील, त्यावेळेस तुमचा तिथे हात तयार होणार आहे, तुमची चित्र चांगली येणार आहेत आणि ती वेळेत पूर्ण होणार आहे. त्यामुळे प्रॅक्टिस खूप करा आणि प्रॅक्टिस करत असताना त्यातील चुका, तुम्हाला आलेल्या अडचणी ह्या बरोबर तुम्हाला कळतील आणि त्यातून तुम्ही मार्ग काढाल. विद्यार्थी मित्रांनो, आता सुरुवातीचे जे अर्धा पाऊण तास असतो 2 तासामधला तो रेखाटनासाठी आपण द्यावा आणि उरलेला जो वेळ आहे तो रंगकामासाठी, फायनल आउटलाईनसाठी द्यावा असं आपण नियोजन करावं. आणि ज्यावेळेस आपण शाळेमध्ये घरी प्रॅक्टिस करत असतो ती प्रॅक्टिस करत असताना ती 2 तासातच प्रॅक्टिस करा. ते चित्र तुम्ही 2 तासातच काढून रंगवा, त्याला जास्त वेळ देऊ नका. म्हणजेच तुम्ही परीक्षेमध्ये त्या पेपरच्या वेळेमध्ये तुमचं चित्र काढून रंगवू शकाल. तुम्हाला तिथे अडचण येणार नाही, प्रॉब्लेम येणार. ह्या गोष्टी आपण इथे सांभाळायच्या आहेत. पण आता आपण जवळजवळ हे चित्र कच्चं रेखाटन करून पूर्ण केलेलं आहे. या पद्धतीने आता मी याला हलकंसं खोडतोय आणि मग त्याला आपण पक्क करूया. आता विद्यार्थी मित्रांनो, आता मी काय करणार, समजा मी काय केलं असतं तर मी हे पक्क रेखाटन केलंच नसतं. कच्च्या रेखाटनामध्येच रंग द्यायला काय केली असती, सुरुवात केली असते. आणि रंगकामामध्ये, कच्च्या रेखाटनामध्ये किंवा रंगकाम करत असताना कच्च्या रेखाटनामध्ये ज्या काही चुका आहेत, काही त्रुटी आहेत, त्या मी दुरुस्त केल्या असत्या. पण यासाठी खूप स्टडी पाहिजे, खूप प्रॅक्टिस पाहिजे, तेव्हा ते शक्य होतं. आता हा एक बेस्ट वे आहे आता कच्चं रेखाटन केलं आणि याला मी काय करतोय, पक्क करतो, म्हणजे फायनल करतोय. तुमच्या आता लक्षात येत असेल कच्चं रेखाटन कसं होतं आणि पक्क रेखाटन किती सुंदर होत चाललंय. मग अशा पद्धतीने काम करत असताना तुम्हाला वेळेचं भान ठेवायचंय. आपल्याकडे जर वेळ शिल्लक नाही आणि आपण कच्चं रेखाटन पक्क करत बसलो, वेळ संपला आणि आपलं चित्र रंगवायचं राहिलं. विद्यार्थी मित्रांनो, तुमचं जर चित्र रंगवायचं राहिलं किंवा काही भाग चित्राचा रंगवायचा अपूर्ण राहिला तर असे विद्यार्थी या पेपरला नापास होतात, फेल होतात. त्यामुळे चित्र पूर्ण रंगवायचं. आणि तीच ट्रिक्स मी दुसऱ्या भागामध्ये, रंगकामाच्या भागामध्ये तुम्हाला सांगत आहे की झटपट रंगकाम कसं करायचं आणि त्याला आउटलाईन कशी करायची. तो दुसरा एपिसोड, दुसरा भाग देखील आपण पाहायचा आहे. या पद्धतीने प्रॅक्टिस करायची आहे. शक्यतो 2 तासातच हे चित्र पूर्ण करण्याची तुम्ही प्रॅक्टिस करा. भले तुम्ही कुठलंही माध्यम वापरा. माध्यम म्हणजे रंगकामासाठी तुम्हाला जे रंग वापरायचे आहेत, पोस्टर कलर वापरायचे आहेत, वॉटर कलर वापरायचे आहेत, कलर पेन्सिल्स वापरायचे आहेत, क्रेयॉन्स वापरायचे आहेत, ऑइल पेस्टल वापरायचे आहेत. ही वेगवेगळी रंगकामाची माध्यमं आहेत. ती कुठलीही वापरा, पण
2 तासाचा सराव ठेवा. 2 तासात चित्र पूर्ण करण्याचा सराव शक्यतो ठेवा, म्हणजे आपल्याला परीक्षेमध्ये अडचण येणार नाही. विद्यार्थी मित्रांनो, 2 तासात तर चित्र पूर्ण करायचं आहे, परंतु ते चांगल्या पद्धतीने पूर्ण करायचं आहे. म्हणजे चित्राचा विषय चित्र पाहणाऱ्यांना किंवा चित्र पाहिल्यानंतर काय विषय आहे चित्राचा तो लगेच क्लिक झाला पाहिजे, समजला पाहिजे. त्यानंतर मानवी आकार जे आहेत ते प्रमाणबद्ध काढा. मी मगाशी सांगितलं होतं पहा, उभा मनुष्य किंवा उभा मानवी आकार किती असावा, तर आपली जी वीत आहे, अंगठा आणि मधलं जे बोट आहे त्यामधलं जे अंतर आहे तितका उभा असलेला मनुष्य असावा आणि बसलेला मनुष्य त्यापेक्षा छोटा असावा. ही प्रमाणबद्धता आपण सांभाळायची आहे. चित्र किंवा चित्रातली जो मुख्य मानवी आकार आहे ते जास्त छोटे काढायचे नाहीत. जर छोटे काढले तर तुम्हाला मार्क कमी मिळतील, तुम्ही नापास देखील व्हाल. ही एक बाब आपण लक्षात घ्यायची आहे. चित्रामध्ये जो प्रसंग आहे त्या प्रसंगामध्ये हालचाल दिसली पाहिजे, एक गती दिसली पाहिजे, तो प्रसंगामध्ये मुवमेंट दिसली पाहिजे. या सर्व गोष्टी तुम्ही येथे पाळायच्या आहेत. पाठमोऱ्या आकारातल्या मानवी आकार फिगर्स तुम्ही काढायच्या नाहीत. काहींचे चेहरे समोर, काहींचे चेहरे बाजूने, अशा पद्धतीने त्याची रचना असावी. परीक्षेमध्ये प्रश्नपत्रिकेमध्ये तुम्हाला 3 विषय आहेत. 3 पैकी एका विषयावर तुम्हाला चित्र काढायचं असतं. मग त्यातला आपल्या आवडीचा विषय, आपल्याला सोपा वाटणारा विषय, ज्यावर आपण चांगल्या पद्धतीने रेखाटन किंवा प्रसंग रेखाटू शकू, असा विषय तुम्ही निवडायचा आहे. त्यानंतर इतरांपेक्षा आपला विषय वेगळा असावा, आपली मांडणी, आपलं चित्र हे वेगळ्या धर्तीचं असावं, हे आपण यामध्ये पाहावं आणि त्या पद्धतीने या 3 पैकी एका विषयाची निवड करावी. जरी सर्वांनी सारखे विषय निवडले तरी त्यातील मानवांच्या ज्या हालचाली आहेत, प्रसंग आहेत, ते प्रसंग तुम्ही वेगवेगळ्या प्रकारे दाखवू शकता. आता हे आईस्क्रीमवाला आणि ते आईस्क्रीम खाणारी मुलं, हे प्रसंग आपण वेगवेगळ्या पद्धतीने दाखवू शकतो. कितीकही वेगळ्या प्रकारे ते प्रसंग आपण रेखाटू शकतो, हे आपण याच्यामध्ये दाखवायचं आहे. ह्या गोष्टी इथे सांभाळायच्या आहेत पहा. त्यानंतर एक मानवी आकार पुढे, एक मानवी आकार मागे, दूरवरची झाडी, दूरवरची घरं, हे जे यथार्थ दर्शन आहे, पर्स्पेक्टिव्ह म्हणतात त्याला इंग्लिशमध्ये, हे आपल्या चित्रातून दिसायला हवं. ह्या सर्व बाबी ज्यावेळेस या चित्रामधून तुम्ही दाखवाल त्यावेळेस तुम्हाला चांगल्या प्रकारची म्हणजे A ग्रेड मिळू शकते किंवा तुम्ही गुणवत्ता यादीमध्ये देखील येऊ शकाल. आता आर्ट मास्टर गोरे या चॅनलवर तुम्हाला मेमरी ड्रॉइंगची किंवा ड्रॉइंग ग्रेड परीक्षेची पूर्ण विषयाची अनेक व्हिडिओ वेगवेगळ्या माध्यमामध्ये पाहायला मिळतील. तीही अभ्यासा. एका माध्यमामध्ये आपण चित्र रंगवण्याचा सराव ठेवा. समजा आता स्मरणचित्र आहे, तुम्ही वॉटर कलरमध्ये ते तुम्हाला चांगलं रंगवता येतं. मग पूर्ण वर्षभर तुम्ही वॉटर कलरमध्येच ते चित्र रंगवण्याची काय करा, प्रॅक्टिस करा आणि परीक्षेमध्ये देखील तेच माध्यम वापरा. जर एखादा मित्र म्हणेल वॉटर कलरला कमी मार्क मिळतात, पोस्टर कलर वापर, पोस्टर कलरला चांगले मार्क मिळतात, असं काही नाही. तुम्ही ऐनवेळेस परीक्षेला तुमचं जे माध्यम आहे रंगकामाचं ते चेंज करू नका, तिथे तुमची फसगत होईल. कुठलंही माध्यम वापरा. तुमचं काम जर दर्जेदार असेल तर मार्क तुम्हाला चांगलेच मिळतील, ही बाब लक्षात घ्या. आता मी अनेक माझे व्हिडिओ या चॅनलवरच आहेत. त्यानंतर माझं दुसरं एक हिंदी भाषेमधील चॅनल आहे, ड्रॉइंग एक्झाम गाईड. त्यावरही याच पद्धतीची अनेक वेगवेगळी व्हिडिओ जी तुम्हाला या परीक्षेसाठी उपयुक्त ठरतील ती आहेत. त्या चॅनलला भेट द्या, त्याही व्हिडिओचा अभ्यास करा, स्टडी करा आणि परीक्षेमध्ये त्याचा फायदा करून घ्या. पाहता विद्यार्थी मित्रांनो, चित्रातील मुख्य विषय फार महत्त्वाचा असतो. पाहता तो मनुष्य आईस्क्रीम विकणारा आणि ते मुलं आईस्क्रीम घेणारी. आता याचा नियम असा आहे की स्मरणचित्रामध्ये कमीत कमी 4 मानवी आकार काढावेत. 4 पेक्षा कमी जर काढले तर तुमचे मार्क कमी होतील किंवा तुम्ही नापास होईल. 4 पेक्षा जास्त कितीही काढले तरी चालतं. आता इथे मी मुख्य ज्या आकृत्या आहेत चित्रातल्या, मुख्य प्रसंग जो आहे त्याला महत्त्व दिलंय. म्हणजे त्या आकृत्या मी कशा काढल्यात, मोठ्या काढल्या.
आणि त्यानुसार त्याला बॅकग्राऊंड पण काढले. बॅकग्राऊंड पण फार महत्वाचं आहे. मग मागची जी घरे, झाडी, एक घर पुढे एक घर मागे, असे दूरवर खूप घरं, ह्या सर्व गोष्टी याच्यामध्ये त्याला सूट होतील, त्याला साजेशा अशा या सर्व गोष्टी याच्यामध्ये तुम्हाला दाखवायच्या आहेत. त्याने ते चित्र तुमचं जिवंत होणार आहे, खरं वाटणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्ही प्रॅक्टिस करा. आलेल्या अडचणी तुम्हाला कमेंट बॉक्स माध्यमातून माझ्याशी शेअर करता येतील. शेअर करा, नक्कीच मी तुमच्या अडचणी सोडवण्याचा प्रयत्न करील. अशा पद्धतीचं रेखाटन करा. त्याच्या ज्या सावल्या आहेत, पटछाया, त्या देखील दाखवा. सर्व वस्तूच्या मानवांच्या सावल्या एकाच बाजूला पडतील, ही एक बाब लक्षात घ्या. अशा प्रकारे आपण या स्मरणचित्राचं रेखाटन पूर्ण केलेलं आहे. याच्या दुसऱ्या भागामध्ये आपण वॉटर कलर आणि ऑइल पेस्टलचा उपयोग करून हे चित्र मिक्स मीडिया या माध्यमामध्ये रंगवणार आहोत. एकदम जलद आणि एकदम फास्टली हे चित्र कसं रंगवायचं हे तुम्हाला त्या दुसऱ्या भागामध्ये पाहायला मिळणार आहे. दुसरा भाग नक्की पहा. विद्यार्थी मित्रांनो, हा रेखाटनाचा व्हिडिओ आपणास कसा वाटला तुम्हाला जरूर कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. भेटूया याच्या दुसऱ्या भागामध्ये. थँक्यू.